जोपर्यंत आपला मराठा बांधव असेल
असेल शेतकरी असेल जोपर्यंत तो आर्थिक सक्षम होणार नाही तोपर्यंत हा काळ तुमचा येणार नाही. आर्थिक सक्षम हा शेतकरी प्रत्येक काळ बांबूचा अर्थ करायला सांगतो तुम्हाला. सध्याचं जे गव्हर्नमेंट आहे त्यांनी बांबू लावायला बांबू ट्रान्सपोर्टला बांबू वाहतुकीला सगळी बॅन काढली. माझ्या बांधावर जवळपास मी 40,000 बांबू लावले होते 1 दिवस मधून त्याच्यातून जवळपास 10 लाख खाड्या तयार झाल्या. आज तुम्ही बाजारात जर भाव बघितला 6 फुटाची टोमॅटोची काठी 30 रुपयाला विकते, 9 फुटाची द्राक्षाची काठी जवळपास 50 ते 60 रुपयाला विकते. एका बांबूच्या बेटापासून 20-100 ते 200 काठ्या तयार होतात. म्हणजे एका बांबूच्या बेटापासून कमीत कमी 2,000 जास्तीत जास्त 10,000 उत्पन्न एका बेटापासून. हे दुर्लक्षित भाग आहे बांबू. बांबूची शेती करा आपल्याला लोकांना बांबू लावणं एवढंच माहित आहे. बांबूची शेती सुद्धा होते हेच आपल्याला माहिती. तर त्याचा एवढं प्रचंड अर्थ कारण आहे. आपल्या देशात भारतामध्ये जवळपास 20,000 ते 30,000 कोटीचा बांबू इम्पोर्ट होतो. आताच्या गव्हर्नमेंटनं 66,000 रुपये अनुदान दिलेलं आहे बांबू शेती. 1,04,000 बांबू शेती आणि ठिबक अनुदान. एका एकर मध्ये तुम्ही साधारणपणे 1,000 हाय डेन्सिटी केली तर 2,000 बांबू लावू शकता. 2,000 बांबू लावल्यानंतर एका बेटापासून 20 काठ्या धरल्या तरी 40,000 काठ्या तयार होतात. 40,000 गुणिले तुमची 20 ते 50 रुपयाला एक काठी विकली जाते 40 फुटाची. बांबू कुठे कुठे विकला जातो हे पण सांगतो तुम्हाला. बांबू हा पेपर मिल प्लायवुड इंडस्ट्री उत्पन्न करत येणारे कारखाने प्रचंड डिमांड आहे. बांबू शेती केल्यानंतर असं वाटतं की ह्याला विकल का नाही. परंतु आज कंपन्या आता मी सध्या इंडियन बांबू मिशनवर आणि महाराष्ट्र बांबू मिशनवर ऍडवायझर म्हणून नितीन गडकरींनी मला दिली. ज्यावेळेस मी इंडस्ट्रीय लोकांशी बैठका बसतो त्यावेळेस ते मला हात करून म्हणतात की पाटील साहेब लोकांना बांबू लावा कारण ते 12,000 रुपये बांबू इम्पोर्ट करतात. आणि आपल्या शेतकऱ्याला बांबू लावला लावून नंतर ते म्हणतो बांबू विकेल का. माझं 54 एकर बांबू लावलेलं आणि तुम्ही येऊन बघू शकता. प्रत्येकाने मला एकदा विजिट द्या. माझी फार छान आहे जंगलात आल्यासारखं वाटतंय. एवढ्या जंगलामध्ये फक्त 1 माणसावर शेती करतोय. पूर्ण ठिबक आहे. हे 18 वर्ष जंगल मी नांगरलं नाही मोगलं नाही काही केलेलं नाही. एक वेगळं मॉडेल तयार केलेलं आहे. जपानचा जो कायटो गार्डनचा मालक आहे 100 एकर बांबू आहे तो चार्टर्ड प्लेन करतो. आपण आर्थिक सक्षम झालं पाहिजे. आज असे कारखाने जे तुमचा बांबू लावल्यानंतर 3,000 रुपये टन बांबू लावायच्या आधी ते कॉन्ट्रॅक्ट करायला तयार आहे. माझे युट्यूबवर 300 व्हिडिओ आहेत राजशेखर पाटील बांबू फार्मिंग म्हणून. त्याच्यात मी बांबू संदर्भात बारीक बारीक दृष्टिकोन दिलो आहे. माझी प्रेरणा घेऊन महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या बाहेर लोक बांबू शेती करत आहे. म्हणजे थोडासा अभ्यास करा. मराठी जेवढे चॅनल आहेत त्यांनी माझ्यावर सीडी काढलेली जवळपास मला नॅशनल 12 अवॉर्डाची स्केल जाणार आहोत. मोठा झालो ह्याचा नाहीये. मी बी तुमच्यासारखे स्कोर घेऊन म्हणजे 92 साले मला 1,000 रुपये मोठा होते. 8 वर्षाला कोटी सगळं होत. जोपर्यंत तुम्ही आर्थिक सक्षम होणार आहे पक्ष पाकिस्तान बॅटला चांगला आहे. तुम्ही प्रेरित व्हा सगळं करा. तुमचं काम छान प्रकारे चालू द्या हा विषय नाही. परंतु आरडाओरडा शेतकरी पडला ही परिस्थिती बदलली. जोपर्यंत तुमच्या खिशात पैसा येणार नाही तोपर्यंत आज आमच्या ग्रामीण पाणीमध्ये शेतकऱ्याला उतर किराणा दुकानदाराला उतरले. म्हणजे काय इज्जत आहे तुम्हाला सांगायची गरज आहे. शेतकऱ्याची बँकेत किती इज्जत आहे. शेतकऱ्याची गावात दुकानदारात किती इज्जत आहे. किंवा दूधवाल्याकडे सुद्धा इज्जत राहिली नाही अशी परिस्थिती आपली झाली. म्हणून थोडस जगामध्ये बाहेर काय चालत आहे. फार्मिंग मध्ये बघा तुम्ही सगळे प्रकारच्या शेत्या करून मी सुद्धा सगळ्या प्रकारच्या शेत्या केलेल्या आहे. वय शेती केलेली आहे. भाजीपाला शेती केलेली आहे. सगळी शेती केली. माझे आयडियल मॉडेल आहे. मी पाहिलेला इतकं डोकीपासून 16 किलोमीटर आहे. इंडस्ट्रियलिस्ट तयार आहे तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट करून द्यायला. थोडस
सेफ्टीचा प्रयोग करायलेलो आहे ते एकदा घेऊन पहा त्याच्यात काय तुम्हाला तुम्ही बांधावर जरी बांधू लावले आणि बांधावरच्या बांबूची जर मी सिद्धी केली तर मी तुम्हाला ठामपणे सांगू इच्छितो की मधल्या उत्पन्नापेक्षा 4 ते 5 उत्पन्न तुमचं नुसतं बांधावर आहे आणि हे काय बांबू लावणं म्हणजे काय तर असं आहे ज्याला तो बांबू लावतो त्याला जग असत याचा बांबू याला कुठे विकत परंतु याची एवढी प्रचंड डिमांड आहे आणि तो माणूस खात्रीला सांगतो की तो श्रीमंत झाल्याशिवाय मी युट्यूबवर मोटिवेशनल व्हिडिओ आणि बांबू बघा बांबू मध्ये जगात काय काम चाललं ते बघा आणि तुम्ही नीट हप्ते कितीतरी राहणं असं पडेल असते त्यापुढे आणि त्याला बांबूला जन्मार घात नाही बांबूला कसला रोग नाही बांबूला कमी पाणी पाणी मिळालं तर बांबूचं झाड तवा मरत नाही आणि एका एका बांबू पासून 2-2 काठ्या तयार होतात 50 रुपयाला जरी 40 फुटाची काठी मिळाली तर 10,000 एक भेट होते म्हणून माझी गणगणीची विनंती शेतकऱ्यांना आहे की माती जे प्रयोग केलेले आहेत ते पाणीमध्ये याची दखल खूप लोक घेतलेले आहेत की आता माझ्यावर 5 वर्षात फिल्म तयार झालेली आम्हाला मोठेपणा तुम्ही कशासाठी सांगितलं पण माझी तळमळ आहे त्याला त्याच्याकडे खरा पैसा नाही हा कॉमन शेतकरी आहे त्याच्या खिशात बांबू फार्मिंग मधून तर बाकीचं सगळं करून बघितलंय काय नोटा मिळाला ते तुम्हाला सांगायची गरज नाही पण बांबू शेती मधून माणूस सक्षम होतो त्याचं जे काय मॉडेल आहे जे की तुम्ही करायचं मिनी फॉर्म मध्ये ते मॉडेल मी जे पाहिजे तयार केलेलं आहे ते अवश्य येऊन याचा बघा माझा फोन नंबर घ्या मला कधीही तुम्ही फोन करू शकता राजशेखर मुरलीधर पाटील निपाणी तालुका कळंब जिल्हा उस्मानाबाद मोबाईल नंबर आहे